हॅलो नमस्कार, मी रंजना. तर आज इथे मी शिरा बनवणार आहे. तर ह्या शिऱ्याच्या सर्व साहित्याचं माप आहे. इथे मी 1 कप घेतलेला आहे रवा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किती करायचं तेवढा घेऊ शकता. साखरही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी अर्धा कप घेतलेली आहे साखर. पायनॅपल शिरा अतिशय छान लागतो. तर आपण ह्याच्यासाठी पायनॅपल कापून आणि पहिले मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ते बघा, अशा प्रकारे आपले पायनॅपल एकही थेंब पाणी वगैरे याच्यात घेतलेले नाहीये. बारीक तुकडे करून आणि आपण ह्याला पूर्ण एकदम बारीक करून घेतलेलं आहे. छान. तर आता त्याचे आपण कशा पद्धतीने आपण शिऱ्यात घालणार आहोत तर हे दाखवणार आहे मी. आणि इथे आपण पायनॅपलचा शिरा बनवताना मी इथे तूप वापरणार नाहीये. ते मी ठेवलेले पातेल्यामध्ये पाणी गरम करत आणि इथे मी कढईमध्ये तेल टाकून कढई गरम करायला ठेवलेली. तर इथे आपण आता रवा भाजून घेणार आहे. तर इथे मी घातलेलं आहे 3 चमचे तेल आणि हे बघा आपलं तेल छान कडकडीत एकदम गरम झालेलं आहे. आणि हा ऑलरेडी रवा माझा भाजलेलाच होता, तरी सुद्धा मी अजून ह्याला भाजून घेणार आहे. इथे मी छान याला खमंग भाजून घेणार आहे. आणि ह्यामध्ये आपण थोडासा कलरही टाकू शकतो. पण माझ्या इथे लहान बाळ खाणार आहे, माझी नात आहे, त्यामुळे मी हा फूड कलरचा इथे वापर करणार नाहीये. छान कलर दिसतो तो. तर मी इथे थोडीशी अगदी हळद टाकणार आहे रवा भाजत आल्यानंतर. तर तुम्हाला ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर टाकू नका, पण अतिशय छान दिसतो. हळदीचं काही कुठलं फ्लेवर त्यामध्ये उतरत नाही, पण कलर छान आहे. इथे छान आपला रवा मस्त भाजलेला आहे. हे बघा, इथे कणभर अगदी 1 चिमटीभर फक्त हळद मी इथे टाकलेली आहे चमच्याच्या टोकावरती घेऊन. आणि ती थोडीशी याच्यामध्ये गरम करणार आहे. ऑप्शनल आहे, मला नसेल टाकायची तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण छान कलर येतो कारण आपला पायनॅपलचा शिरा आहे. अतिशय छान दिसतो तो, तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आता छान माझा भाजून झालेला आहे. इकडे माझं पाणी गरम झालेलं आहे. तर आता इथे आपण पाणी टाकणार आहोत आपल्या अंदाजाप्रमाणे. तर हे बघा, इथे अजून मला पाणी लागणार आहे. अजून मी इथे पाणी टाकणार आहे. बघा, पूर्ण पाणी माझं रव्याने अब्झॉर्ब केलेलं आहे. आता मी इथे साखर घालणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी छान साखर आपली मिक्स केलेली आहे. आणि आता इथे मी थोडस गॅस कमी करून घेते. 1-5 मिनिटं झाकून ठेवणार. तर हे बघा, हे अतिशय छान मोकळा एकदम आपला शिरा झालेला आहे. नरम लुसलुसीत, अजिबात कोरडा तो झालेला नाहीये. आणि तेलातला शिरा हा कुठेही अजिबात खराब लागत नाही, अतिशय छान लागतो. 3 चमचे तेलामध्ये मी फक्त हा रवा भाजलेला आहे. तर इथे मी आता गॅस बंद करणार आहे. आणि आता आपल्याला थोड्या 1 मिनिटानंतर आपल्याला याच्यामध्ये पायनॅपल मिक्स करायचं आहे. तर हे बघा, गॅस बंद केलेला आहे आपण. आणि थोडंसं असं मी मिक्स करून थोडंसं खालीवर करून त्यातली थोडीशी वाफ मी बाहेर घालवणार आहे. थोडं आपलं वाफ निघून गेल्यानंतर आपण इथे मिक्स करणार आहोत. तर आता हे बघा, आपला गॅस बंद करून झालेला आहे. 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण हे पायनॅपल जे आपण बारीक मिक्सर मध्ये आपलं व्यवस्थित केलेलं होतं ते आपण घालून याला मिक्स करणार आहोत. आता हे जे क्रश केलेले तुकडे आहेत आपले थोडेसे, हे पण आपण टाकणार होत्या, कारण खाताना हे पण मध्ये अतिशय छान आपल्या घासामध्ये पायनॅपलचा तुकडा आल्यानंतर अतिशय छान लागतो हा शिरा. आणि आता हे तुकडे मिक्स केल्यानंतर ह्याला परत आपण छान प्लेट झाकून ठेवून आणि 2-3-4 मिनिटांनी आपण हे काढणार आहोत. अगदी 5 मिनिट तुम्ही ठेवला तरी चालेल, घाई नसेल तरी. तर हे बघा, एकदम आपला शिरा व्यवस्थित होणार आहे. तर हे बघा, इथे एकदम छान कलर आलेला आहे. मध्ये मध्ये आपले पायनॅपलचे तुकडे पण त्यात अतिशय छान दिसत आहेत. इथे रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे. हा शिरा जेवढा गार झाला तेवढा हा अतिशय छान लागतो. दाण्या दाण्यामध्ये आपल्या पायनॅपलचा रस त्याच्यामध्ये लागतो सगळीकडे. नक्की करून बघा. तर आजची
तुम्हाला पायनॅपल शिऱ्याची रेसिपी कशी वाटली तुमचे अभिप्राय द्यायला विसरू नका. भेटूया परत असेच एका नवीन रेसिपी सोबत. बाय बाय.